100 दूध पिऊन घ्या. सांडल्यावर काय करणार आहे? मारणार नाही. काय नाही. सांडण्यावर सांडणारच. मग फटके खाणार तू? नाही. का बरं? कांगवा अडकव त्याच्यात. तू दूध जर सांडवलं तर मग फटके खाणार. सांडवलं की नाही फटके खाणार. मग तू रोज सांडवतो ना? नाही. मला कसं काय माहित? मी तर कधीच सांडवलेलं. कधी सांडवलेलं. मी सांडवलं तर मी फेकलं सांडली तर. किती दिवस झाले? 4 दिवस झाले पार. 4 दिवस झाले. हा. रोज दूध पितो का तू? हा. ताकद आली आहे? हा. किती? 4 गुणा ताकद वाढ. हो मे